किल्ले वासोटा जावळीच्या जंगलातील एक अनोखं दुर्गरत्न. या गडाला व्याघ्रगड असंही म्हणतात. बिकट घनदाट जंगल आणि कोयनेच्या पाण्यातून वाट काढत मग दिसतो तो व्याघ्रगड. 1660 मध्ये महाराजांनी हा गड स्वराज्यात सामील करून घेतला. महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंगासाठी केला गेला, कारण येथील निर्जन व घनदाट अरण्य, जावळीच्या खोऱ्यातील असा हा दुर्गरत्न वासोटा.